धनधान्य देई ही काळी आई धनधान्य देई जोडते मनाची नाती आमची माती आमची माणसं आमची माती आमची माणसं आमची माती आमची माणसं आमची माती आमची माणसं आमची माती आमची माणसं. नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसाच्या आजच्या भागामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपणा सर्वांना माहिती आहे की भारतातला शेतकरी हा जवळपास 90 ते 95% पावसावर अवलंबून असतो. जर प्रत्येक वर्षी पडणारा पाऊस हा समाधानकारक असेल तर शेतकरी निश्चितपणे आपलं उत्पादन त्याला अपेक्षित असेल त्याप्रमाणे घेऊ शकतो. जर पाऊस नीट पडला नाही तर हाच शेतकरी आपल्या उत्पादनासाठी अक्षरशः झगडताना आपल्याला दिसतो. आणि म्हणून शेतकऱ्यांचं उत्पादन वाढावं यासाठी काही सिंचन पद्धतींचा अवलंब शेतकऱ्यांना सुचवलेला आहे. आणि त्याच सिंचन पद्धतींपैकी सूक्ष्म सिंचन पद्धतीची निगा, देखभाल आणि दुरुस्ती कशी करायची या विषयावर आपण आजच्या भागात सविस्तर जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी तज्ज्ञ म्हणून आपल्या स्टुडिओमध्ये डॉक्टर महानंद माने उपस्थित आहेत, जे जलसिंचन आणि निचरा अभियांत्रिकी विभाग, कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालय दापोली इथं कार्यरत आहेत. सर, आपलं या कार्यक्रमामध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार. नमस्कार. सर, मला सांगा, पिकांसाठी सिंचनाची नेमकी आवश्यकता काय आहे? पिकांची वाढ चांगली होण्यासाठी सिंचन हे आवश्यक आहे. बरं. पण आपण पिकांना डायरेक्ट सिंचन म्हणजे पाणी देऊ शकत नाही, तर ते देण्यासाठी जमीन हे एक माध्यम आहे. बरोबर. म्हणून आपण ते पाणी जमिनीत देत असतो. मागे शास्त्रज्ञांनी काही वर्षापूर्वी डायरेक्ट पिकांना सालीद्वारे पाणी देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जसं माणसाने पाणी न पिता साल्यांद्वारे जर पाणी घेतलं तर काय होईल, त्या पद्धतीने त्याचे निष्कर्ष आले. आणि त्यामुळे आपल्याला पाणी हे जमिनीमध्येच द्यावं लागतं, जेणेकरून पिकं पाणी घेतील. अच्छा, त्यालाच आपण सिंचन असं म्हणतो. बरं. मला सांगा, सिंचनाच्या ज्या पारंपरिक पद्धती आहेत त्या नेमक्या कोणत्या आहेत आणि तिचा काही मर्यादा त्याच्यामध्ये आहेत का? सिंचनाच्या जर आपण पारंपरिक पद्धती बघितल्या तर त्यामध्ये वाफा पद्धत आहे, नंतर सारे पद्धत आहे, सरीवरंबा पद्धत आहे. तर या पद्धतींमध्ये काय होतं की जमिनीचा ढाळ म्हणजे उतार जो आहे तो 0.6% पेक्षा कमी लागतो. आणि वाफे पद्धतीमध्ये 6 लिटर प्रति सेकंद इतका विसर्ग पाण्याचा लागतो. तसंच सरीवरंबा पद्धतीमध्ये 1 लिटर प्रति सेकंद इतका विसर्ग लागतो. वाफा पद्धतीमध्ये 2 ते 4 लिटर प्रति सेकंद इतका विसर्ग लागतो. आणि हे पाणी जास्त प्रमाणात जमिनीला दिलं जातं. जास्त प्रमाणात दिलं झाल्यामुळे पाण्याचा झिरपा जास्त होतो, पाण्याचा लॉस जास्त होतो, गवत जास्त वाढतं, मजूर जास्त लागतात आणि सर्व हे प्रश्न सुरू होतात. आणि आपल्याकडे पाण्याचं दुर्भिक्ष आहे, त्यामुळे उपलब्ध असलेलं पाणी आपल्याला कार्यक्षमरित्या वापरणं गरजेचं आहे. पण मग त्या अनुषंगाने ज्या सिंचन पद्धतींची आपल्याकडे शेतकऱ्यांना सांगितल्या जातात त्या नेमक्या कोणत्या आहेत? मग त्या अनुषंगाने जर विचार करतात, आपल्याला सिंचन हे सूक्ष्म पद्धतीने द्यायचं आहे. सूक्ष्म पद्धतीने म्हणजे काय की सिंचन डायरेक्ट पाटाने आपण जे आता पारंपरिक पद्धतीने बघितलं त्यामधून न देता पाईपद्वारे जर आपण हे सिंचन दिलं, म्हणजे मेन पंप, नंतर गाळण यंत्रणा, नंतर मेन लाईन, सबमेन लाईन, लॅटरल, आणि मग त्याच्या ज्या तोट्या असतील त्यातून पाणी आपण जर दिलं तर ह्याला सूक्ष्म सिंचन म्हणतात. मग हे सूक्ष्म सिंचन जे आहे ते काही दाबांवर ही पद्धत कार्य करते. तर साधारणतः त्यामध्ये मुख्य प्रकार हा ठिबक सिंचन हा येतो. तर या ठिबक सिंचनमध्ये शेवटचा जी तोटी आहे की शेवटचा जो ड्रिपर आहे त्यावर दाब हा 1 किलोग्राम प्रति सेंटीमीटर वर्ग एवढा आपल्याला लागतो. मग यामध्ये काय होतं की या ठिबकमध्ये परत जमिनीवरची ठिबक, जमिनीखालची ठिबक, परत जमिनीवरची जी ठिबक आहे ती ऑनलाईन ठिबक म्हणजे लॅटरलच्या वर लावलेले ठिबक तोट्या, किंवा इनलाईन म्हणजे लॅटरलच्या आतमध्ये असलेल्या तोट्या, परत दाब सहन करणाऱ्या प्रेशर कॉम्पेन्सेटिंग ठिबक आणि दाब न सहन करणाऱ्या, त्याच्यातही वेगळे प्रकार आहेत. त्याच्यातही वेगळे. म्हणजे काय, जमिनीला जर चढ उतार असेल तर काय होतं की पाणी समप्रमाणात सगळीकडे पसरत नाही. बरोबर. खालच्या उताराच्या बाजूला पाणी जास्त येतं. मग अशा वेळी आपल्याला काय करायचं की पिकांची वाढ चांगली होण्यासाठी पाणी समप्रमाणात आपल्याला द्यायचं आहे. मग ज्या दाब नियंत्रित तोट्या आहेत त्यामध्ये डायफ्रॅम असतो आणि त्यामुळे काय होतं की
सर्व ठिकाणी ते सारख्याच प्रमाणात दिलं जातं बरं. आणि त्यामुळे पिकाची वाढ ही अगदी एकाच पातळीमध्ये होते, युनिफॉर्म होते आणि शेतकऱ्याचं उत्पादन वाढतं. आता तुम्ही म्हटलं की सूक्ष्म सिंचन पद्धतीमध्ये ठिबक सिंचन एक प्रकार आहे, पण त्या व्यतिरिक्त आणखीन काही प्रकार आहेत का? त्या व्यतिरिक्तही आपल्याला मायक्रो स्प्रिंकलर अच्छा. म्हणजे सूक्ष्म तुषार ही एक पद्धत आहे. नंतर सूक्ष्म जेट, मायक्रो जेट ओके. ही एक पद्धत आहे. नंतर बबलर ही एक पद्धत आहे की बबलरमध्ये कमी दाबाला ती पद्धत चालते. अच्छा. तिचा विसर्ग 8 ते 80 लिटर प्रति तास असतो आणि ज्या झाडांना म्हणजे उद्यानविद्या हॉर्टिकल्चर जे प्लांट्स आहेत की जिथं पाण्याची गरज जास्त असते त्यांना ती पद्धत वापरली जाते. आणि याशिवायही काही पद्धती आहेत की ओव्हरहेड स्प्रिंकलर आहे, मिनी स्प्रिंकलर आहे किंवा रेनगन आहे, पण ह्या प्रेशराईजमध्ये येतात. ह्या सूक्ष्म सिंचनामध्ये ह्यांचा डायरेक्ट अंतर्भाव करता येत नाही. अच्छा. पण हरितगृहासारखे जे ठिकाण आहेत की त्यामध्ये आपल्याला मायक्रो अँटिलिक फॉगर्स आणि मिस्टर ह्या पद्धती आपल्याला वापरता येतात. पण अँटिलिक फॉगर्स जी आहे ती वातावरण नियंत्रित करण्यासाठी आहे. बरं. ती सूक्ष्म सिंचनच आहे पण वातावरण नियंत्रित, की ज्यावेळी उन्हाळ्यामध्ये हरितगृहातले तापमान 35 डिग्रीच्या वर जायला लागतं तर त्यावेळी ते तापमान कमी करण्यासाठी आपल्याला आर्द्रता वाढवावी लागते. बरोबर. आणि मग त्यावेळी आपण तो फॉगर्स चालू करतो. अच्छा. पण जो दुसरा मिस्टर आहे की त्यामध्ये थोडीशी ड्रॉपलेट साईज फॉगर्सपेक्षा थोडीशी जास्त असते. मिस्टर मात्र गुलाबासारख्या पिकांना पाणी देण्यासाठी आपल्याला वापरता येतो. त्याचा प्रवाह जास्त असतो का? प्रवाहापेक्षा त्याची पाण्याची जी व्यास आहे हां. तो थोडा जास्त असतो. फॉगर्समध्ये साधारणतः 65 मायक्रॉन पर्यंत म्हणजे धुक्यासारखंच ते पाणी पडतं. त्याच्यापेक्षा जास्त साईज मिस्टरची येते आणि मग त्याच्यापेक्षा जास्त मायक्रोजेट येईल. त्याच्यापेक्षा मग पाण्याचे थेंब आपल्याला मायक्रो स्प्रिंकलरमध्ये मिळतात. शेती फायदेशीर करण्यासाठी शेतीमध्ये 3 गोष्टी फार महत्त्वाच्या: शेतीचा खर्च कमी करणं, उत्पादन वाढवणं आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं. मुख्यत्वे करून 3 गोष्टी आज आपण बघतो की उत्पादन खर्च कमी करायला पाहिजे, उत्पादनाची वाढ झाली पाहिजे आणि वाढीव उत्पादनाला योग्य तो भाव मिळाला पाहिजे. महाराष्ट्र केळी उत्पादनाच्या बाबतीत आघाडीवर आहे. जळगाव जिल्हा तर केळीसाठी सुप्रसिद्ध आहे. केळ्याचं जे भारतातलं उत्पादन आहे त्यापैकी 50% अधिक उत्पादन महाराष्ट्र राज्यात होतं आणि महाराष्ट्रातलाही जर आपण विचार केला किंवा बघितलं तर 50% अधिक क्षेत्र हे जळगाव जिल्ह्यामध्ये. विजय आणि वासुदेव अभ्यंकर यांनी आधुनिकतेची कास धरली. आपली जमीन ही केळी पिकास योग्य आहे का हे पाहण्यासाठी माती परीक्षण केलं आणि या महत्त्वाच्या माती परीक्षणामुळेच खतांचं नियोजन करणं त्यांना सोपं गेलं. आपल्या 5 एकर शेतीमध्ये G9 केळींची 1500 रोपांची केळीची लागवड त्यांनी केली. त्यापैकी जवळजवळ 70 झाडांना आता 25 ते 30 किलो वजनाचे केळीचे घड लागलेत. 5 एकर शेतीमध्ये साधारणतः 1 एकर शेती माझी उंचावर आहे. माझ्याकडे काम करणारे भगवान पुजारी हे जळगावचे आहेत. तसेच मंगेश मोरे म्हणून ते साताराकडले आहेत. असं आम्ही एकत्र विचार करून तिथे आपण काय करू शकतो, त्यांच्या सहकार्याने आणि आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने केळी लागवड सुचवली गेली. केळीच्या झाडाच्या बुंध्याजवळ हे पाणी साठून राहता कामा नये, त्यासाठी त्यांनी आपल्या बागेमध्ये विशिष्ट पद्धतीनं ड्रीप इरिगेशनचा वापर केलाय. त्यामुळे विद्राव्य खतांचा वापर त्यांना योग्य रीतीनं करता येतो. उती संवर्धित रोपं निर्जंतुक असल्यानं मुळातच ती सुदृढ असतात. त्यामुळे त्यांच्या व्यवस्थापनाचा खर्च सुद्धा कमी होतो. केळीचं व्यवस्थापन आणि खर्च ह्या विषयात जर आपण अभ्यास केला तर एका झाडाकरता पहिलं उत्पन्न येईपर्यंत साधारणतः एका झाडामागे 100 रुपये खर्च येतो.
एक केळीचं झाड लावलं की ते साधारणतः 3 वर्ष आपल्याला उत्पन्न घेता येतं आणि पुढे तो खर्च 40 रुपयापर्यंत दरवर्षी येतो. आणि कमीत कमी रेट ज्याप्रमाणे तुमचा महिना कुठला आहे या हिशोबात तरी सुद्धा ॲव्हरेज 7 ते 12 रुपये किलो ह्या दराने केळीची विक्री केली जाते. 5 एकर शेताला पाणी पुरवठा करण्यासाठी त्यांनी अनुदानाबरोबरच पदरमोड करून अद्ययावत शेततळ बांधलं. येथील 5 एकर शेतीला पाणी पुरवठा कमी होते असं वाटल्याबरोबर शेततळ तयार करण्याचा प्रस्ताव पुढे मी केला आणि साधारण 34 बाय 34 मीटर बाय 2.8 असं साधारण 16 लाख लिटर पाणी राहील असं तलाव तयार केलेला आहे. त्यामुळे भविष्यात कधीही माझ्या 6 एकरला पाणी कमी पडणार नाही. प्रत्येकाने आपल्या एरियाप्रमाणे असं छोटा छोटा तलाव निर्माण केला तर त्याची पाणीही अडचण दूर होऊन जाईल. साधारणतः हा खर्च मला 2 लाख रुपये आला. सरकारी सबसिडी ह्याकरता पेपर करता मिळते, परंतु चांगल्या प्रकारचं कापड वापरून आणि थोडी व्यवस्थित बंदिस्ती केल्यामुळे थोडा 5-25 हजार रुपये खर्च आपल्याला वाढतो. पण आज एवढं पाणी असेल तर इकॉनॉमिकली अभ्यास केला तर एवढ्या अगदी थोडक्यात 15,000 केळीची झाडं याच्यावर लावू शकतात एका शेततळ्यामध्ये की ज्यात 16 लाख लिटर पाणी शिल्लक राहते. पण मुबलक पाणी आहे म्हणून वारेमाप वापर न करता त्यांनी ठिबक सिंचनाचा वापर करून पाण्याची काटेकोर बचत केली. मे महिन्यामध्ये पाण्याचा ताण जेव्हा लक्षात आला त्यावेळेला खत देण्याच्या आणि पाणी देण्याच्या पद्धतीमध्ये आम्ही ड्रीप इरिगेशनचा वापर केला. त्यामुळे मी सुस्थितीत व्यवस्थित सगळ्या झाडाला पाणी देऊ शकलो. केळीचं पीक घेत असतानाच या बागेमध्ये त्यांनी केळीमध्ये अननसाचं आंतरपीक सुद्धा घेतलंय. प्रायोगिक तत्वावर केळीच्या 2 झाडांच्या मध्ये अननसाची लागवड करावी असं डोक्यात आलं आणि त्यामुळे साधारण 200 अननस गेल्या वर्षी मी लागवड केली. या वर्षी त्याला अननस लागायला सुरुवात झालेली आहे. टिश्यू कल्चरमुळेच केळीच्या राज्याच्या विविध भागात केळीचं उत्पादन फार मोठ्या प्रमाणावर घेतलं जात आहे. टिश्यू कल्चरचा सर्वप्रथम उपयोग 1960 मध्ये फुलझाडांमध्ये करण्यात आला. टिश्यू कल्चरमुळे कमीत कमी कालावधीमध्ये निवड केलेल्या मातृवृक्षापासून त्याचेच आनुवंशिक गुण असलेली अनेक दर्जेदार रोपं तयार करता येतात. केळी ह्या फळझाडामध्ये 80% लोक टिश्यू कल्चरचे रोपं वापरत आहेत. सर्वप्रथम ज्या बाटलीमध्ये आपल्याला रोपांची पेशी वाढवायची आहे ती गरम हवेमध्ये निर्जंतुक केली जाते. पेशी वाढवण्यासाठी कृत्रिम माध्यम भरलं जातं. सर्वप्रथम माध्यमाचा सामू निश्चित केला जातो. 20 मिनिटांसाठी तापलेला मीडिया कल्चर रूम मध्ये ठेवला जातो. मर्क्युरी क्लोराईड 22 टीन मध्ये निर्जंतुक केलं जातं. निवडलेल्या केळीचा कंद सोलला जातो. अशा बाटल्या कल्चर रूम मध्ये ठेवल्या जातात. 21 दिवसानंतर मल्टिप्लिकेशनसाठी फ्रेश मीडियामध्ये दुसऱ्या बाटलीमध्ये तो ठेवला जातो. लेमिनार एअर झोनमध्ये वाफेवर त्यांचं निर्जंतुकीकरण केलं जातं. यामध्ये हार्मोन्समध्ये फेरबदल केला जातो. पॉलीहाऊसमध्ये ही रोपं ट्रेमध्ये ठेवली जातात. 20 ते 25 दिवसांनी ही रोपं पिशवीमध्ये भरली जातात. सेकंडरी हार्डनिंगमध्ये ही रोपं सूर्यप्रकाश आणि पाणी तसंच फर्टिलायझर्स यांच्या नियंत्रणामध्ये पॉलीहाऊसमध्ये ठेवली जातात. आरसीएफ महाराष्ट्रामध्ये लीड फर्टिलायझर सप्लायर ज्याला म्हणतात की एक मोठी कंपनी, अग्रगण्य कंपनी आहे आणि मला असं वाटतं की या ऊती संवर्धन किंवा टिश्यू कल्चर या तंत्राविषयी आपण माहिती घेणं अत्यावश्यक आहे, ज्याचा वापर करून आपल्याला निश्चितच उत्पादनात वाढ मिळवता येईल. वर्षभर कोणत्याही हंगामात लाखो रोपं यामध्ये तयार होतात आणि शेतकऱ्यांना कोणत्याही हंगामात ती उपलब्ध होतात. ही रोपं जीवाणू, विषाणू आणि रोगराईपासून मुक्त आणि निरोगी असतात. तसंच ही रोपं वापरून लागवड केल्यास उत्पन्नात दुप्पट ते तिप्पट वाढ होते.
तसंच ही रोपं वापरून लागवड केल्यास उत्पन्नात दुप्पट ते तिप्पट वाढ होते. G9 पद्धतीची केळी इतकी सुंदर लागवड झालेली आहे की साधारणतः पहिले माझे 70 घडच गेलेले आहेत. साधारण 1500 घड लावलेले आहेत, म्हणजे केळी लावलेली आहेत, पण 70 घड जे आहेत ते आता 25 किलो पर्यंत गेलेले आहेत. आणि आमची खात्री आहे की पुढील सगळे घड 35 ते 40 किलो पर्यंत जातील. अशा रीतीनं उती संवर्धित रोपांची लागवड करून विजय आणि वासुदेव अभ्यंकर यांनी आपल्या केळी बागा फुलवल्यात. आमची माती आमची माणसं. आमची माती आमची माणसामध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपण डॉक्टर महानंद माने यांच्याबरोबर सूक्ष्म सिंचन पद्धतींची निगा, देखभाल आणि दुरुस्ती या विषयावर चर्चा करतोय. सर, या पद्धतीची तांत्रिक माहिती किंवा तांत्रिक ज्ञान शेतकऱ्यांना कुठे मिळेल? ह्या सूक्ष्म सिंचनाच्या ज्या पद्धती आहेत तर आपल्या महाराष्ट्रामध्ये जी 4 कृषी विद्यापीठ आहेत तर त्यामध्ये कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्र आहेत, अधिक कृषी अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालय पण आहेत. तर त्यांच्या तिथं आपण जर चौकशी केली तर ते मिळेल. कोकणच्या दृष्टीने जर विचार केला तर आमचे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठामध्ये आम्ही शेतकऱ्यांमध्ये ह्या पद्धतींचा जास्त प्रसार व्हावा म्हणून आम्ही इरिगेशन पार्क म्हणजे सिंचन उद्यान निर्माण केलंय. आणि ह्या सिंचन उद्यानाचे आम्ही 8 भाग केलेत. त्यामध्ये मायक्रो स्प्रिंकलरचा एक भाग, मायक्रो जेटचा एक भाग, इनलाईन ड्रिपचा एक भाग, ऑनलाईन ड्रिपचा एक भाग, गार्डन स्प्रिंकलरचा एक भाग, नंतर अँटिलिक फॉगर आणि मिस्टर त्यांचा एक भाग, नंतर फिल्ट्रेशन म्हणजे गाळण यंत्रणेचा एक विभाग, आणि फर्टिगेशन म्हणजे जे खतं देण्याचे विद्राव्य खतं आपण सिस्टीम मधून देणार त्याचा एक विभाग, असं आम्ही केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या सिस्टीम लाईव्ह आमच्या इथे चालू आहेत. शेतकरी बंधू त्याचा आम्ही 2013 मध्ये 18 मे 2013ला ह्याचं उद्घाटन केलं. आमचे माजी कुलगुरू डॉक्टर लवांदे सरांच्या प्रेरणेने आम्ही हा प्रकल्प पूर्ण केला. सरांनी त्यावेळी उद्घाटन केलं. आतापर्यंत साधारणतः 5000 शेतकऱ्यांनी व्हिजिट दिलेली आहे. आणि शाळेतले जे जाणारे विद्यार्थी आहेत आम्ही त्यांना सुद्धा ह्या सिस्टीम बघायला प्रेरित करतो. म्हणजे शाळेपासून आपल्याला जलसाक्षरता, सिंचन साक्षरता आता आपल्याला निर्माण करायची. तसेच कृषी विभागाचे विविध अधिकारी, ICRचे किंवा शास्त्रज्ञ हे पण हे बघून ह्या सिस्टीम वापर करतात. आणि आमचं जे शिक्षणाचं काम चालू आहे की बीटेक आहे, एमटेक आहे, PhD ह्याचे विद्यार्थी पण तिथे त्याची वेगवेगळी तांत्रिक माहिती घेत असतात. सरांनी आज आपल्याला इथे जी उपयुक्त माहिती दिलेली आहे ती आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना निश्चितपणे फायदेशीर ठरणार आहे. या सिंचन पद्धतीचा जर वापर तुम्ही केलात तर मला खात्री आहे आपण आपलं उत्पादन हे यशस्वीरित्या वाढवू शकाल. सर, आपण आज इथे येऊन जी उपयुक्त माहिती आम्हाला दिली आहे त्याबद्दल मी आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं आणि दूरदर्शनच्या वतीनं आपले आभार मानतो. धन्यवाद.